नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मागील तासिकेमध्ये आपण पाहिले की इंडस्ट्रियल आणि कमर्शियल वायरिंग कशा पद्धतीने केली पाहिजे. या तासिकेमध्ये आपण त्या वायरिंगच्या तपासणी कशी करायची हे आपण पाहणार आहोत. वायरिंगची तपासणी करण्यासाठी मुख्यत्वे करून मेगरचा वापर केला जातो. मेगरच्या ऐवजी आपण टेस्लॅम सुद्धा वापरू शकतो. आज आपण मेगरच्या सहाय्याने तपासणी पाहणार आहोत. सर्वप्रथम आपण पाहू ओपन सर्किट टेस्ट. ओपन सर्किट टेस्ट घेण्यासाठी आपण सर्वप्रथम मेन सप्लाय मधला स्विच ऑफ करावा, फ्यूजेस काढून घ्यावे, डिस्ट्रीब्युशन बॉक्स मधले फ्यूजेस सुद्धा काढून घ्यावे, सर्व लॅम्प होल्डर मध्ये लॅम्प बसवून घ्यावे. त्यानंतर मेगरचे एल टर्मिनल हे सप्लायच्या फेज टर्मिनलला आणि ई टर्मिनल हे न्यूट्रलला जोडावे. एस टू स्विच ऑन करायचा, मेगरचे हँडल 160 RPM गतीने फिरवायचे. मेगरचे वाचन घेतले असता जर ते शून्यच्या जवळपास आले तर समजावे की सर्किट अखंड आहे, यामध्ये कोणताही दोष नाही. जर मेगरचे वाचन अनंतच्या जवळपास आले तर समजावे की सर्किटमध्ये कुठेतरी वायर तुटलेली आहे. या सब सर्किटची तपासणी झाल्यानंतर पुढच्या सब सर्किटची तपासणी घेण्यासाठी आपण ही फेज वायर पुढच्या सब सर्किटच्या फेजला जोडतो आणि न्यूट्रल पुढच्या सब सर्किटच्या न्यूट्रलला जोडतो. तुम्हाला लक्षात आलं असेल की अशी जोडणी केल्यानंतर आपल्याला पुढच्या सब सर्किटची तपासणी करता येते. यावेळी जर मेगरचं वाचन शून्य आलं, शून्यच्या जवळपास आलं, म्हणजे हे सब सर्किट ओके आहे. अशा पद्धतीने प्रत्येक सर्किटमधील फेज आणि न्यूट्रलची आपल्याला या सब सर्किटची अखंडता तपासणी करायची असते. त्यानंतर अर्थ टेस्ट. अर्थ टेस्ट करण्यासाठी आपण मेगरचे एल टर्मिनल हे फेजला आणि पहा मेगरचे एल टर्मिनल हे फेजला आणि ई टर्मिनल हे अर्थला जोडत असतो. मेगरचे एल टर्मिनल फेजला आणि ई टर्मिनल अर्थला जोडत असतो आणि सर्व लॅम्प होल्डर हे त्याच ठिकाणी आहेत. मेगरचे हँडल आपण फिरवले असता वाचन हे अनंतकडे झुकते किंवा अतिउच्च रेझिस्टन्स दाखवत आहे, म्हणजे आपलं अर्थिंग व्यवस्थित आहे, फेज वायर अर्थिंगला जोडली गेलेली नाही, म्हणजे अर्थ इन्सुलेशन रेझिस्टन्स टेस्ट आपण याला म्हणत असतो. त्यानंतर पुढची टेस्ट आहे फेज आणि न्यूट्रल यामधील इन्सुलेशन रेझिस्टन्स तपासणी. या तपासणीमध्ये सुद्धा आपण सर्व मेन सप्लाय ऑफच असतो, फ्यूज काढलेले असतात, परंतु लॅम्प होल्डर मात्र आता लॅम्प होल्डर मधून काढून घ्यावे आणि मेगरचे एल टर्मिनल हे फेजला आणि ई टर्मिनल हे न्यूट्रलला जोडावे. फलकाकडे नीट लक्ष द्या. मेगरचे एल टर्मिनल फेजला, ई टर्मिनल न्यूट्रलला जोडून घ्यावे. यावेळी मात्र लॅम्प होल्डर मध्ये लॅम्प बसवलेले नाही, सीलिंग रोज मधला फॅन सुद्धा आपण काढून घेतलेला आहे. यावेळी आपल्याला लक्षात येईल की मेगरचे हँडल 160 RPM गतीने फिरवले असता जर मेगरचे वाचन अतिउच्च रोध दाखवत असेल, म्हणजे स्विच ऑन केल्यानंतर मेगरचे वाचन अतिउच्च रोध दाखवत असेल, म्हणजे फेज आणि न्यूट्रल यांच्यामधला इन्सुलेशन रेझिस्टन्स एकदम उत्तम आहे. आणि जर मेगरचे वाचन शून्यच्या जवळपास असेल तर फेज आणि न्यूट्रल ह्या कुठेतरी एकमेकांना जोडल्या गेलेल्या आहेत असे समजावे. अशा पद्धतीने आपण वायरिंग केल्यानंतर ओपन सर्किट टेस्ट, अर्थ टेस्ट आणि फेज आणि न्यूट्रल यांच्यामधील इन्सुलेशन रेझिस्टन्स टेस्ट या सर्व तपासण्या करून घेत असतो. थँक्यू.